to the participants. So may I request you to share your valuable insights and guide us. Thank you. ओके. मराठीतून बोलायचं का इंग्लिश मधून बोलायचं आहे? सर चालेल, कोणत्याही लँग्वेज मध्ये चालेल, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तर मग मराठीतच बोलूया आपण, किंवा मध्ये मध्ये बायलिंग्वल झालं तरी चालेल. हो सर चालेल. चालेल. थँक्यू नितीश, डॉक्टर नितीश शिंदे, डॉक्टर आप्पासाहेब कोळेकर, आणि आपल्या कॉलेजचा मी फार आपला आभारी आहे की आपण आजच्या या कॉन्फरन्ससाठी मला बोलवलं. आपल्या सर्व सहकाऱ्यांचं पुन्हा एकदा धन्यवाद. आजची जी परिषद आहे, ती चर्चा मुळात जात व संस्कृती या विषयाचा इंटरडिसिप्लिनरी विषयात कसा विचार करता येईल याच्यासाठीची आहे. तर मला एक 2-3 गोष्टी याच्यात नमूद कराव्याशा वाटतात. पहिला मुद्दा असा आहे की जातीचा अभ्यास हा प्रामुख्यानं जात विश्लेषणातून आलेला आहे, आणि जात विश्लेषणाची जी भारतातली परंपरा आहे ती मध्ययुगीन भारतात भक्ती परंपरेमध्ये आपल्याला बघता येईल. पण 19व्या शतकामध्ये किंवा 19व्या शतकाच्या मध्यावधीमध्ये ती महात्मा फुलेंच्या लिखाणामधून विकसित झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. मग महात्मा फुलेंचं शेतकऱ्याचा आसूड असेल, किंवा गुलामगिरी असेल, किंवा एकूण त्यांच्या सार्वजनिक सत्यधर्म असेल, तर याच्यात महात्मा फुलेंची जी जात विश्लेषण जे आहे ते जात विश्लेषण आणि जातीचं जे सांस्कृतिक संरचना आहे याच्यातून जातीचं भौतिक स्वरूप जे आहे ते भौतिक स्वरूप कसं अबाधित राहिलेलं आहे हे महात्मा फुलेंना त्यांच्या लेखनात लिहिलेलं आहे. नंतरच्या काळात 1920 नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचं पहिलं जेनेसिस ऑफ कास्ट हे पुस्तक जे आहे, या पुस्तकात जात आणि विवाह संस्था, तर विवाह संस्था हे जाती टिकवणारं एक द्वार आहे, आणि जातीचे गुणवैशिष्ट्ये हे जात टिकवण्यासाठी मदत करतात, अशी बाबासाहेबांची एक पहिला जेनेसिस ऑफ कास्ट मधला त्यांचा जो MA चा थिसिस आहे त्याच्यातलं विश्लेषण आहे. तर जात आणि विवाह संस्था या अनुषंगाने एंडोगामी या अर्थानं बाबासाहेबांना त्याच्यात चांगलं म्हणजे त्याच्यात जात विश्लेषण केलेलं आहे. आणि मग नंतरच्या काळात त्यांचं ॲनिलेशन ऑफ कास्ट असेल, किंवा मी आता उल्लेख केला तसं जेनेसिस ऑफ कास्ट असेल, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कास्ट क्रिटिक जे आहे ते कास्ट क्रिटिक हे मुळात जात विश्लेषणाचा एक महत्त्वाचा दृष्टिकोन आहे. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये 50-60 मध्ये जे समाजशास्त्रीय अध्ययन झालेलं आहे त्याच्यात डॉक्टर घुरे असतील, त्याच्यानंतर ड्युमो असतील, किंवा भारतीय याच्यात केतकर असतील, त्यानंतरच्या काळामध्ये आता जोटका असतील, प्रोफेसर जोटका, तर या सगळ्या लोकांनी, गोपाळ गुरु असतील, तर या सगळ्या मंडळीने उमेश बगाडे असतील, तर या सगळ्या मंडळीने जात विश्लेषण आणि जातीचं जे स्वरूप आहे त्याचे कारण स्पष्ट केलेले आहेत. तर मी हे संदर्भ याच्यासाठी देतोय की भारतामध्ये जातीचा अभ्यास जो आहे तो जातीचं विश्लेषण करून तो सुरुवात झालेला आहे, आणि जातीय अभ्यासाचं विश्लेषण हे जातीचं मूळ सांस्कृतिक आणि भौतिक स्वरूपात आहे असं 2 दृष्टिकोनातून विकसित झालेलं आहे. आणि ते मूळ मग आता शरद पाटलांची त्याच्यातली अंडरस्टँडिंग असेल, किंवा त्याच्यातलं म्हणजे त्यांचं जात स्त्रीदास्य या असेल, आणि एकूण जातीचं स्वरूप असेल, तर हे जातीचं स्वरूप सांस्कृतिक आहे आणि भौतिक आहे अशा स्वरूपाचं त्यांचं चिंतन विकसित झालेलं आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जातीय स्वरूप हे सांस्कृतिक अनुषंगानं ती संरचना आहे, सांस्कृतिक अनुषंगानं ती संरचना आहे, हे त्यांचं विश्लेषण आपल्याला म्हणता येईल. आणि महात्मा फुलेंचं सांस्कृतिक संरचना ही भौतिक संरचना टिकवण्यासाठी विकसित झालेली आहे असं त्यांची जातीचं विश्लेषण आहे. तर हे मुद्दे आपल्याला याच्यासाठी बघायची गरज आहे की हे जातीचं विश्लेषण हे एकूण जात विश्लेषणाच्या लिखाण परंपरेमध्ये एक महत्त्वाचा टप्पा आहे, आणि ही म्हणजे एका अर्थानं कास्ट क्रिटिकची इंटेलेक्च्युअल ट्रॅजेक्टरी आहे.
ज्याच्यात आपल्याला जात विश्लेषणाच्या या टप्प्याचा विचार याच्यासाठी करावा लागतो की जातीचं विश्लेषण ह्या डिसिप्लिन नंतर विकसित झालेल्या आहेत. मग ते अँथ्रोपॉलॉजीमध्ये जात विश्लेषण कसं, जात कशी आलेली आहे, अँथ्रोपॉलॉजिस्टनं जात कशी पाहिलेली आहे, सोशल सायन्सेसमध्ये वेगवेगळ्या टप्प्यामध्ये म्हणजे 60s मध्ये जर आपण पाहाल तर भारतीय विचारवंत आणि पाश्चिमात्य विचारवंत यांचं जातीचं विश्लेषण हे एका अर्थानं डॉक्टर आंबेडकरांनी आणि त्यापूर्वीच्या विचार परंपरेनं जे जातीचं विश्लेषण केलेलं आहे तो पुढे घेऊन जाणार आहे. ते या अर्थानं की जातीचं मूळ जे आहे ते नष्ट केल्याशिवाय जातीय समाज बदलता येणार नाही ही त्याची हे त्यांनी प्रपोज केलेलं आहे त्यांच्या कास्ट क्रिटिकमध्ये. तर कास्ट क्रिटिक हे ज्या स्ट्रक्चरल इनइक्वॅलिटीज आहेत या स्ट्रक्चरल इनइक्वॅलिटीज मधून आलेली जात मीमांसा जी आहे ती जात मीमांसा ही जातीची विषमता किंवा जातीग्रस्त मानसिकता बदलल्याशिवाय समाजाचं समूळ नष्ट होणार नाही किंवा बदल होणार नाही अशा दृष्टिकोनातून ती विकसित झालेली आहे. आणि ही विकसित झालेली भूमिका जी आहे कास्ट क्रिटिक जी आहे हे कास्ट क्रिटिक जातीच्या वेगवेगळ्या परिपेक्षात अनालिसिस करतं, त्याला क्रिटिक करतं, त्याची विचार परंपरा म्हणून पुढे घेऊन जातं. तर पहिला मुद्दा असा आहे की जातीच्या पारंपरिक ओळखी नाकारणे हे कास्ट क्रिटिकचा एक महत्वाचा रोल राहिलेला आहे. आणि जाती विश्लेषणानं जातीच्या पारंपरिक ओळखी नाकारून त्या ओळखी नाकारण्याच्या भूमिका ह्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक चळवळीमध्ये जशा पुढे आणलेल्या आहेत तशाच त्या अकॅडमिक पेडागॉजिक डिस्कशनमध्ये पुढे आणलेल्या आहेत. आणि अकॅडमिक पेडागॉजिक डिस्कशनमध्ये कास्ट क्रिटिक आणि त्यातून येणारी जात कास्ट इक्वॅलिटी इनइक्वॅलिटी अँड इक्वल सोसायटीची जी एक ॲस्पिरेशन आहे ती ॲस्पिरेशन पुढे येते. तर ती ॲस्पिरेशन ही मुळात वेगवेगळ्या अभ्यासांमध्ये आपल्याला दिसते. तर आता उदाहरणार्थ आपण दलित साहित्य जर बघितलं म्हणजे ह्युमॅनिटीजमध्ये क्रिटिकल ह्युमॅनिटीजमध्ये जर आपण दलित साहित्याचं उदाहरण घेतलं तर दलित साहित्य किंवा आदिवासी साहित्य किंवा स्त्री साहित्य या साहित्यांमध्ये त्यांचे जो जीवन त्यांचं जे जगणं आहे त्यांचं जे जगणं आहे त्यांचा जो पास्ट आहे हाच इंटलेक्च्युअल सोर्स झालेला आहे. तर आपण आत्मकथा ज्यावेळेस आपण दलित साहित्याचा सिलेबस बघितला किंवा आदिवासी साहित्याचा, स्त्री साहित्याचा जर आपण सिलेबस बघू तर आपल्याला कळेल की अर्ध्या गोष्टी या त्यांचं आत्मकथा आहे, स्वकथन आहे, कविता आहेत, काही समीक्षात्मक साहित्य आहे. आणि हे साहित्य कशातून आलेलं आहे तर हे साहित्य त्यांच्या स्व अनुभवातून जो कॉर्पस किंवा जे साहित्य निर्माण झालेलं आहे त्याच्यातून आलेलं आहे. आता हे स्व अनुभवातून आलेलं साहित्य हा एका अर्थानं त्यांचा इंटलेक्च्युअल सोर्स आहे, बौद्धिक इंटलेक्च्युअल सोर्स आहे. तर माझं म्हणणं असं आहे की माझी आर्ग्युमेंट अशी आहे की जी फिजिकल कंडिशन आहे जात आणि त्या अनुषंगानं असणाऱ्या जीवनमानाची ती फिजिकल कंडिशन बिकम्स इंटलेक्च्युअल सोर्स because we read them as a we read them as a pedagogy syllabus, or they are actually part of our epistemological development. So how physical condition is becoming the object of pedagogic engagement is important to think because the shift of actually shift of caste studies. So this shift can be seen it in critical humanities such as I give the example of the corpus which is emerging on the experience of Dalit writings, women's writings, or other peripheral social, economic, cultural subjectivities writings, such as it can be seen in social sciences also. So level of so basically in social science caste studies is one of the important area which is approaching critical engagement with socio-philosophical
dimension of Indian or largely South Asian society, how caste is inevitable part of our everyday life. So it has been discussed in the social sciences as a phenomenology of caste. And this discussion is not only confined in the domain of caste critique, but this discussion is actually analyzing the nature and trajectory of Indian social system. So basically, caste studies is one of the important part of our contemporary academic intellectual life. And it is just not confined in social sciences and humanities, but people are talking about disaster. Whenever we are talking about disaster, climate change, people are talking about caste vulnerabilities. So those who are socially economically vulnerable or marginal are becoming more vulnerable and marginal during during the kind of natural catastrophe or natural disaster. So basically caste is something which is just not confined in public discussion or in the discussion of socio-political processes, but now the discussion on caste is becoming the part of largely pedagogic engagement, which is being taught and circulated through institutional discussion, such as students write PhD on caste studies in various disciplines. If you see the kind of syllabus which is available on the in the Center for Social Exclusion, which is set up in various universities, whenever there is discussion coming up on in the in the domain of intellectual in the domain of social sciences and critical humanities, we do see that caste is something which is inevitable part of the discussion. In absence of caste, discussion on social sciences and critical humanities is not yet is not fulfilled. So the point is that the kind of work which is coming through print public, because if you see the various literary movements in Maharashtra as well as throughout the country, we would see that people who are from peripheral locations are emerging as new print public. So the kind of books which are coming on Dalit, Adivasi, women, queers. These are peripheral identities, and this literature is actually literature which is largely dominated by first narratives or dominated by subjective experience. But this literature or corpus is actually getting part of our pedagogic discussion, and this discussion is actually is the center of our contemporary intellectual analysis. So caste is actually caste critique is one of the important source of our intellectual trajectory in contemporary South Asian studies. And I think it can be seen it not only in the institutional discussion, but it can be seen it in the non-institutional, non-academic discussion also. And that is the inevitable part of caste studies in contemporary South Asia, precisely in India. So these are a couple of issues which I wanted to share with you. If there are any questions, if there is any comments, I'm open for your feedback or questions. Participants of the conference can feel free to ask questions to Sir Milind sir. Is there any questions? हॅलो सर. Yes. आत्ताच्या पारंपरिक रिसर्चमध्ये विमेन थिएटर या विषयावरती फार कमी काम झालेलं दिसतं, आणि आता आम्ही थोडंफार रिसर्च पेपरच्या अनुषंगानं आणि प्रबंधाच्या अनुषंगानं ज्यावेळी विमेन थिएटरकडे बघतो, त्यावेळी कम्पॅरेटिव्ह स्टडी टू द अमेरिकन थिएटर असं कितपत बघितलं जाऊ शकतं, पहिला प्रश्न. आणि दुसरा त्यामधला एक प्रश्न की आपल्याकडे जे कॅटेगरायझेशन आहे की म्हणजे जसं प्रेमानंद गजवींच्या किरवंतमध्ये दिसून येतं की स्ट्रॅटिफिकेशन ऑफ द सोसायटी
हे लिटरेचरमध्ये कोणत्या अनुषंगानं आलेलं आहे याचं थोडंसं एक्सप्लेनेशन आणि थोडं याबद्दल बोललं तर थँक्यू सर. बरोबर आहे. म्हणजे आता बघा, आपण जर बघाल तर विमेन्स थिएटर असेल किंवा म्हणजे अमेरिकेमध्ये फर्स्ट वेव ऑफ विमेन्स रायटिंग, सेकंड वेव ऑफ विमेन्स रायटिंग. नाव दे आर सेइंग दे आर इन थर्ड वेव ऑफ विमेन्स रायटिंग. विमेन्स थिएटर, ब्लॅक रायटिंग, आफ्रो अमेरिकन रायटिंग. On the scale of world literature, we can see that Afro-American writing, Aboriginals writing, Caribbean writings. These are the larger canon of world literature. So I'm just giving this example in a context where we would see that various structurally peripheral subjectivities or peripheral communities are writing their own literature, and this literature is emerging from its own historical trajectory. So if there is something going on in West now, which is seen as discipline, is because of the intellectual atmosphere of that society, or intellectual academic atmosphere of that country. So, like in India, women's writing is not yet. You are talking about women's theatre is not yet discussed, or it is not yet the part of canon. So it's because of, I think, the reason of historical progress of the discipline or discourse. So slowly, if there is any work, people will talk about it, and slowly that is how any discourse would emerge as a discourse. So we would see that these are the historical stages or conditions which will come up as a discourse or canon. तर असं एक मला दिसतंय त्याच्यामध्ये. थँक्यू सर. Thank you so much, sir, for your valuable insights. Now I would like to request. असं आहे की ज्यावेळी दया पवारांचं बोलतं आणि सेम कंटेक्स्ट मध्ये राजन गवसेंचं तणकट हे डिस्कस केलं जातं, त्यामध्ये सोशल नोशन्स आणि द क्रिटिसिझम इट टेक्स डिफरंट प्लेसेस. हाऊ इज इट, और हाऊ यू लुक टुवर्ड्स इट? म्हणजे दया पवारांचा जो सामाजिक आशय आणि अवकाश जो आहे तो तणकट मधल्या सामाजिक अवकाश आणि आशयापेक्षा वेगळा आहे. आणि मला असं वाटतं की त्याची जी स्पेसिफिसिटी आहे ती त्याच्यातच आहे की दोन्हीही स्वकथनाचा जो सोशल स्पेस आहे, इंटेलेक्च्युअल स्पेस आहे, तो वेगवेगळा आहे, आणि ते वेगवेगळं असण्यातच त्या विचार परंपरेचा विकासही आहे. तर त्याच्यामुळे त्याच्यात हेट्रोजिनिटी नाही, पण त्याच्यात वेगळेपण आहे. तर ग्रामीण साहित्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामधला ग्रामीण साहित्याचा जो 90 म्हणजे 80च्या दशकानंतर एक उदय झाला, आणि ग्रामीण साहित्य हे मुळात ज्या अस्पृश्य पारंपरिक पूर्वाश्रमीच्या अस्पृश्य जातीपेक्षा पण अस्पृश्यतेचंच आणि एका अर्थानं बहिष्कृतेतच जगणारं जी लिखन परंपरा होती ती ग्रामीण साहित्यात आपल्याला जाणवते. तर मग कष्ट करणारा माणूस किंवा शेतकरी, शेतमजूर किंवा एकूण ग्रामीण जीवनातील जी हाल अपेष्टा आणि त्याचं जे चित्रण आहे ते दलित साहित्यामधल्या ग्रामीण जीवनातून येणाऱ्या हाल अपेष्टा याच्यापेक्षा वेगळं आहे. तर दलित साहित्यामध्ये ग्रामीण जीवन आणि जगणं जे आहे ते मुळात जातीय अनुभवातून आलेलं एकटेपण, हाल अपेष्टा आणि बहिष्कृत जगणं याच्याविषयी भाष्य करतं. तर ग्रामीण साहित्यामधला जो आशय आहे ते प्रामुख्यानं जातीय दृष्टिकोनही असू शकेल, पण त्याहीपेक्षा ग्रामीण जगण्यामधील ज्या हाल अपेष्टा आणि दृष्टिकोन आहे याच्याविषयी जास्त सखोलपणे भाष्य करतं. थँक्यू सर.
हॅलो. हा बोला. कॉम्रेड शरद पाटलांनी जाती व्यवस्था सामंती सेवकत्व असेल किंवा जात्यंतक भांडवलदारी लोकशाही क्रांती आणि तिची समाजवादी पूर्तीच्या निमित्तानं जे काही जात्यंताचं तत्वज्ञान मांडलेलं आहे किंवा जे काही विवेचन केलेलं आहे, हे एकूण जर आपण बघितलं तर हे बुद्धिजीवी वर्गापुरतं जास्त मर्यादित राहिलेलं दिसतंय. त्याची पाहिजे तेवढी चर्चा होईना, विद्यापीठीय पातळीवर त्यावरती चर्चासत्र भरतायत, पण ग्राउंड लेवलला आपल्याला ते जास्त उतरताना का नाही दिसत? कारण कॉम्रेड म्हणजे माझा प्रश्न असा आहे की शरद पाटलांचं तत्वज्ञान हे बुद्धिजीवी वर्गापुरतं मर्यादित का राहिले? नाही, खरं आहे हे. म्हणजे हा खरं माझा एक प्रश्न आहे की विद्यापीठीय चर्चेचाच केंद्र आहे शरद पाटलांचं लिखाण, पण त्या अजून लोक चळवळी किंवा ज्या पीपल्स मुवमेंट जे आहे त्याच्यात दिसत नाही. आणि त्या तत्वज्ञानाचं तो स्वरूप जैविक आहे, ऑर्गॅनिक आहे. तर त्याच्यामुळे ते फक्त इन्स्टिट्यूशनल असलं पाहिजे असं त्याचं काही कारण नाही. पण त्याचं एक कारण आपल्याला थोडासा विचार केल्यानंतर कळू शकतं की या तत्वज्ञानाला घेऊन जे सोशल प्रोसेसेस आणि सामाजिक चळवळी उभ्या राहण्याचं जे पोटेन्शियल ज्या लोकांमध्ये आहे तेच लोक वेगळा विचार करतायत. तर आता मुळात जी लोक म्हणजे आज देशातील जर सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक परिस्थिती पाहिली तर जिथे मी त्याला असं म्हणतो की गुड सेन्स जो आहे, तर आता शरद पाटलांचा विचार हा गुड सेन्स आहे, पण देशामध्ये कॉमन सेन्सचं राजकारण जास्त सुरू आहे आणि ते सगळ्याच पातळीवरती आहे. तर गुड सेन्स इज नॉट येट पार्ट ऑफ आवर पब्लिक कल्चर, बट कॉमन सेन्स इज आवर पार्ट ऑफ पब्लिक कल्चर. तर त्याला असं आपल्याला बघता येऊ शकतं. थँक्यू. हॅलो सर, माझा एक प्रश्न असा होता थँक्यू सर. की सध्या जर एनिबडी एल्स फ्रॉम द ऑडियन्स हॅलो, माझा टू आवाज आस्क येतोय एनी का? क्वेश्चन्स? हो हो. हा सर, तर सध्याचं जे राजकारण आहे जे जाती आधारित आणि धर्म आधारित आहे, तर हे राजकारण सेक्युलरिझमसाठी आणि जाती अंताच्या लढाईसाठी कुठेतरी अडथळा निर्माण करते असं आपल्याला दिसतंय. तर यावर काही मार्ग आहेत का किंवा काही उपाय सुचवता येतील का? प्लीज जरा गाईड करा. आहे म्हणजे आता शेवटी म्हणजे जाती अंत, वर्ग अंत, स्त्री दास्य हा गुड सेन्स आहे, हा चांगला विचार आहे. आणि चांगला विचार करण्यासाठी काम करावं लागतं, काम होण्याची आवश्यकता असते. चांगला विचार हा मुळात समाजाला सदृढ बनवण्यासाठी आहे. आणि आपल्या समाजामध्ये ज्या जातीय विसंगती आहेत किंवा ज्या सामाजिक विसंगती आहेत त्याच्यावरती असणारं ते उत्तर आहे. तर तुम्ही म्हणतात तसं जर कम्युनलिझम, कास्टिझम किंवा आता आपण एकूण देशातली परिस्थिती बघतोय, तर याच्यामध्ये जर आपल्याला जाती अंताचा, वर्ग अंताचा, स्त्री दास्याचा, सेक्युलरिझमचा लढा उभा राहताना दिसत नाही, याचा अर्थ देशात त्या प्रकारचा विचार रुजण्यासाठी काम करायचं आहे. म्हणजे आता महाराष्ट्राचं जर उदाहरण घेतलं हे घ्याल तर आता शाहू महाराजांना ज्यावेळेस बोर्डिंग सुरू केल्या कोल्हापुरात 26-27 आणि त्या जातीच्या नावानं सुरू केल्या, तर त्यावेळेस समाज तर जातीय समाज होता, परंतु तरीही त्यांनी त्या जातीच्या नावानं बोर्डिंग सुरू केल्या. तर तो एक प्रयत्न होता सामाजिक बदलाचा. तसा सामाजिक बदलाचे प्रयत्न रुजवण्याची आवश्यकता आणि त्याचं सातत्यपूर्ण मांडणीची आवश्यकता आहे असं आपल्याला म्हणावं लागेल त्याच्यात. नाही सर, सातत्यपूर्ण मांडणी अनेक लोकांच्याकडून होते असं आपल्याला बघायला पण मिळते. पण हे जे निवडणुका ज्या आहेत ते आपल्याला माहित आहे की 2-3 वर्ष 5 वर्षात पुन्हा पुन्हा आपल्या समोर येतात. आणि ज्या वेळेला निवडणुका येतात त्यावेळेला ही जी जातीचं आणि जे धर्माचं जे एकत्रीकरण आहे, म्हणजे विशिष्ट जातीच्या लोकांना एकत्र करणं, विशिष्ट धर्माच्या लोकांना एकत्र करणं, आणि ह्या एकत्रीकरणातून जी जात जाणीव धारदार बनवली जाते, तर यावर काय म्हणजे नेमकं कसं आपण त्याला रिॲक्ट करायचं किंवा याला काय उत्तर शोधायचं याच्यावर? खरं आहे ना, ते म्हणजे जात हाच संघटन झालेला आहे आणि जात हेच संघटन झालं असल्यामुळे जातीय समाजात राजकारण जातीच्या आधारावरती होते.
तर तो समाज बदलणे हाच त्याला उत्तर आहे ना. ठीक आहे सर, थँक्यू. थांबूया. Thank you, sir. थँक्यू. Now, the national seminar conducted by Shikshan Prasarak Mandals, Padmabhushan, Vasantraodada, Patil, Mahavidyalaya, Kavathe Mahankal, Maharashtra. The speaker of this plenary session, Dr. Milind Awad from JNU Delhi, the principal of the college and the participants. Well, the first thing that let me confess is that it was really a pleasure to listen to the views of Dr. Milind Awad on the topic of caste and its, let us say, the prevailing, how exactly it is, it has been prevailing everywhere, both in the academic and the non-academic sections. Well, caste has been the dominant sociological fact in India, which cannot be denied. And many theorists they have been talking about, they have talked about, and they have theorized the concept of caste. Most prominently, the writings of Dr. Babasaheb Ambedkar and Mahatma Phule in this direction, they are useful. Dr. Milind Awad in his speech has talked about how the caste make people vulnerable. So this vulnerability of the caste, not particularly in the, this vulnerability is to be seen not only in the humanities sections, but also in the disaster sections or in any other non-academic paths as well. Means you can look at caste from different perspectives, and it is to be seen, it is to be noticed. It is to be noticed in all the branches of knowledge, particularly that of the humanities. But as Dr. Milind Awad has said, it has transcended the boundaries of humanities and has entered into the other arenas. And the example is that of disaster management. Well, I absolutely agree with him. And the such vulnerable happenings, let us say, like the disaster management or disasters or the climate change, the sufferers are those who are the downtrodden or the poor people. So this caste and class mechanism that we find in India, it has been mixed very closely. But the point is the poor and the people of the caste or the Dalits, they have been suffering from these, let us say, these disasters. But the theories proposed by, as one of the participants has asked, of the Sharad Joshi's, Sharad Patil's this casteless or Zatyanta's Lada, as we have been saying. So how far this will go means, let us think that the Zatyanta's Lada will lead us towards a casteless society where people will be treated man will be treated as a man. That is the good sense, the distinction again made by Dr. Milind Awad. Good sense and common sense. All we are living in a common sense, which predominates the society today. But let us hope that in the coming future, the good sense will prevail, and in all of walks of life, let us be optimistic that this casteless society, the dream of many great leaders of India, and also of the other countries, it will come true, that there will not be a caste, though nobody will suffer from caste or on account of the caste. So with these views, and again thanking the organizers of the seminar for giving me this opportunity, I conclude my chairman's speech. Thank you very much. Thank you all. thank you so much, sir. Now I would like to request Dr. Appaso Porikar sir to give his vote of thanks for this session. Thank you. I extend my sincere gratitude to Dr. Milind Awad sir for sharing his valuable insights and giving us his valuable time. Again,
I would like to thank Dr. M. Sarvade sir for accepting our invitation and giving his valuable time to us. Again, I would like to thank the participants who actively participated in the session as well as they cooperated with us for the session. Last but not least, I thank to Dr. Pujamari, who is in the role of anchor actually, but she handled the session very well. Thank you very much. It's over to Nitish.